नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला खेकड्याचा रस्सा दाखवणार आहे। खेकडे म्हटलं की सर्वांनाच आवडतात, कोणाला नाही आवडत असं नाही आहे। तर इथे खेकडे आणलेले आहेत आणि खेकड्याचे जे मोठे आंगडे असतात ते तोडून आणलेले आहेत। आता आपल्याला त्याचे छोटे आंगडे वगैरे तोडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। तर इथे खेकडे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेत। त्याचं वरचं कवच असतं ते सुद्धा काढलेलं आहे। इथे जे छोटे आंगडे असतात ते सुद्धा तोडलेत। नंतर ते वरच्या कवचमध्ये जो गर असतो खेकड्याचा तो सुद्धा काढून घेतला एका वाटीमध्ये। आणि आता आपल्याला त्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करायचा आहे खेकड्यांसाठी। तर इथे अर्धी वाटी खोबरं घेतले सुकं किसून, अर्धा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, काळी मिरी, धणे, बडीशोप आणि लवंग घेतलेले आहे, आलं घेतले आणि लसूण घेतलेला आहे। हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे, मिक्सरला वाटून घेतले मी। त्यानंतर आपल्याला जे आंगडे आपले आहेत ते सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत। तर मी आंगडे आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि आता त्यांना आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे। तर बारीक करून मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे पाणी घालून। आता ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे। तर मी गाळणी घेतलेली आहे त्याच्यासाठी गाळायला, म्हणजे गाळणीने गाळायला आपल्याला सहज, म्हणजे कपची वगैरे जात नाही खाली। तर अशा प्रकारे ते आपल्याला व्यवस्थित ढवळून गाळून घ्यायचं आहे। तर इथे पाणी सर्व गाळून घेतलेलं आहे। आता आपल्याला खेकड्याचा सार बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी इथे पातेलं ठेवलेलं आहे। तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला। तेल चांगलं तापलेलं आहे, त्यानंतर हिंग घातलेलं आहे, त्याच्यानंतर आलं लसूण ठेचून घातलेलं आहे। ते परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याला चांगलं थोडं लालसर होईपर्यंत परतायचं आहे आलं लसूणला आपल्याला। तर इथे आपलं जे आलं लसूण आहे ते सुद्धा चांगलं लालसर झालेलं आहे। नंतर आपला जो खेकड्याचा आपण वरच्या कपमधला गर काढलेला होता तो सुद्धा घालून घेतला आहे। आलं लसूण घातल्यानंतर तो घालायचा आहे आपल्याला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला। तर इथे जो गर जो आपला आहे त्याला मी चांगलं मिक्स करून घेतलेला आहे। त्यानंतर आहे ना, मी कांदा लसूण मसाला आणलेला आहे सुहानाचा, तर आपल्याला तो घालून घ्यायचा आहे। जास्त नाही घातलं मी, 2 चमचे होईल इतका कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला। तो त्याच्यामध्ये सुद्धा तिखटपणा असतो, त्यामुळे आपलं लाल तिखट वापरताना आपल्या अंदाजाने वापरायचं आहे। तर मी ते लाल तिखट 1 चमचा, हळद घालून घेतलेली आहे। चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला त्याला आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला थोडा वेळ आपलं जे वाटप आपण काढलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे। तर आता कांदा खोबऱ्याचं जे वाटप आहे ते घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये। अशा पद्धतीने आपण जर खेकड्याचा रस्सा केला ना, खूप छान लागतो आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते। आपल्याला झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी गॅस स्लो करून। इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे। तर आता झाकण काढून बघूया, 1 मिनिट झालेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। त्यानंतर आपले खेकडे जे आहेत सापले ते घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आणि त्याला आपल्याला मसाल्यामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे खेकड्यांना। आणि आता परतून घेतल्यानंतर आपण जो खेकड्याचं पाणी आंगड्यांचं काढलेलं आहे खेकड्याच्या, तो त्याच्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे। तर पाणी त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे मी आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे त्याला। आपल्यावरती आहे, आपला जसं रस्सा पाहिजे त्याप्रमाणे ठेवायचं आहे। तर मी पाणी घालून घेतलेलं आहे पुन्हा एकदा थोडंसं आणि चांगलं परतून घेतलेलं आहे। आणि त्यानंतर आपण जे चण्याचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा मी पाणी घालून घोल तयार करून घेतला आहे, तर ते घालायचं आहे। त्याने आपल्या साराला असं घट्टपणा येतो आणि आपलं सार जो आहे खेकड्याचं आंगड्याचं घातल्यावर जो आंगड्याचा रस काढतो तो घालतो ना तेव्हा फुटतो। तर आपण चण्याचं पीठ घालायचं म्हणजे फुटत नाही आणि आपल्याला उकळी काढताना आहे ना ढवळत राहायचं, म्हणजे आपला सार अजिबात फुटणार नाही। तर आता आपलं मी पाणी वगैरे जेवढं पाहिजे त्याप्रमाणे घातलेलं आहे। आता साराला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे उकळी येताना थोडं थोडं, म्हणजे तो फुटणार नाही आणि चांगली साराला आपल्या आता उकळी काढून घ्यायची आहे। तर हे बघा, आपल्या साराला आता मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे। त्यानंतर मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर आता आपला बघा सार मस्त असा तयार झालेला आहे हा खेकड्याचा। तर मी एका प्लेटमध्ये काढून दाखवला आहे। खरंच खूप टेस्टी लागतो अशा पद्धतीने जर आपण खेकड्याचा रस्सा केला ना, खूप छान लागतो चवीला। तर तुम्ही अशा पद्धतीने हा खेकड्याचा रस्सा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि जास्त झंझट नाही आहे, साधी सोपी पद्धत आहे।
आणि तुम्हाला जर माझा हा आजचा खेकड्याचा रश्श्याचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.